नमस्कार मैत्रिणींनो, कुक हॅप्पी होममध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते। चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया। एकदम बारीक रवा घेतलेला आहे 0 नंबर साईज आणि त्या 1 किलो रवा घेतला आहे बरं का। त्याला 400 ग्रॅम पिठी साखर घेतली, तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता आणि 200 ग्रॅम तूप घेतलंय, तिथेही कमी जास्त प्रमाण करू शकता। म्हणजे तुम्ही जास्त नाही पण कमी सहज करू शकता, कारण हे लाडू सहज वळले जातात। त्यात मी आयडियाज तशा दिलेल्या आहे। आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, साधं आपलं बरं का। मैद्याचा वापर इथे करायचा नाही आणि सुकामेवे तुम्हाला जे हवे ते तुम्ही वापरू शकता। तर इथे मी काय केलं आहे, 1 किलो रवा पूर्ण भाजायला घेतलेला आहे। जाड ॲल्युमिनियमची कढई घेतलेली आहे आणि गॅसवर भाजू राहिलेली आहे। पातळ कढई घ्यायची नाही अजिबात आणि गॅस खूप मोठा करू नये, रवा आपल्याला जाळायचा नाही। सर्वप्रथम बिना तुपाचा भाजायचा, एकदम असा सुगंध छान येतो। कधीही रवा करताना, शिरा करताना सुद्धा रवा अगोदर भाजून घ्यायचा आणि नंतर असं तूप टाकायचं। आता आपल्याला त्यात थोडं थोडं करून तूप टाकायचं आहे। तुम्ही कमी जास्त अगोदर नंतर ते तुम्ही ठरवा, त्याला काहीही फरक पडत नाही। तर अशा पद्धतीने मी थोडा रवा भाजून घेतला आणि नंतर त्यामध्ये थोडं तूप टाकून आता भाजू राहिलं आहे। तर भाजताना काय करायचं, आपल्याला अजिबात लाल होऊन द्यायचा नाही, थोडासा पिवळसर कलर होऊन द्यायचा। इथे तुम्ही म्हशीचंही तूप वापरू शकता, जेणेकरून लाडू आणखीन सफेद दिसतील, तर तुम्ही वापरू शकता। आणि रवा कच्चा ठेवू नका, पोट दुखायचं काम होईल। दिवाळीचा सीझन आहे, सर्व पदार्थ आपण खाणार आहेत। हे बघा, रवा भाजत आलेला आहे। जवळजवळ मला 10 ते 11 मिनिट हा रवा भाजायला वेळ लागलेला आहे। मस्त असा भाजला गेलेला आहे। आणि महत्त्वाचं म्हणजे मी ॲल्युमिनियमचे भांडे कुठलेच वापरत नाही, पण मला रवा भाजायसाठी ही कढई वापरावीच लागली। तर इथे काय करायचं, थोडंसं तूप टाकून आता परत एकदा ते जे गव्हाचं पीठ आहे ना, ते पण थोडं भाजून घ्यायचं। तेही थोडं पिवळसर होऊन द्यायचं। थोड्याशा गठुळ्या झाल्या तर घाबरायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही। आपल्याकडे मिक्सर आहे, मिक्सरचा वापर करायचा किंवा चाळणीने व्यवस्थित आपण चाळून घेतो। पण काही नाही, हे बघा, आता मी मिक्सरमध्ये मस्त दळून घेतलं आहे, छान असं झालं आहे। त्याला लगेच तेल तूप सुटलं जातं आणि छान लाडू वळले जातात। आता हे दळायचं झालं आहे की नाही, मग आपण त्या रव्यामध्ये मिक्स करून घेऊ आणि तो रवा आणि त्यामध्येच पिठी साखर टाकून घेऊ। जे मी तुम्हाला प्रमाण सांगितलं आहे, इथे तुम्ही प्रमाण वाढवू शकता, पण हे भरपूर गोड झालेले आहे। ह्यामध्येच मी आता अर्ध जायफळ किसून घेणार आहे, थोडीशी वेलची पावडर टाकणार आहे। तुम्हाला जे जे टाकायचं ते तुम्ही टाकू शकता। आता हे सर्व मिश्रण एकत्र करणार, हे मिक्सरमध्ये परत एकदा घालणार आणि त्याचं व्यवस्थित 1-2 असा थोडंसं दळून घेणार। जवळजवळ 30-30 सेकंद, 2 भांडे भरले फक्त, 2 ते 3। आणि का तर त्याला छान असं तूप सुटलं जातं। आपण त्यात आता पिठी साखर पण टाकलेली आहे ना, त्यामुळे बघा अगदीच गोळा तयार होतो, लाडू पटकन वळला जातो, कचकच रवा केला जात नाही। आता हे केव्हा करायचं, जर रवा भाजायचं झाला की लगेच आपण त्यात ते पीठ भाजून टाकायचं, लगेच त्यात पिठी साखर टाकायची, काहीच फरक पडत नाही। छान पिठी साखरेने तो रवा असा ओलसर होतो आणि मस्त लाडू वळले जातात, छान असे लाडू होतात। त्यातल्यात गावठी तुपाचे म्हणल्यावर मग तर विचारूच नका। आता त्यामध्ये हे बघा, मी तुम्हाला एक दाखवते की मी सर्व काही दळून घेतलेलं आहे आणि लाडू बघा कसा वळला जात आहे। वळला तरी तो फोडला तरी सहज सहज फुटला पण जात आहे, एकदम पद्धतशीर असा। तुम्हाला मी ते दाखवते का, तर खरंच अशा पद्धतीने तुम्ही लाडू बनवा, खूप छान असे होतात। हे लाडू मी रात्री 11 वाजता बनवलेले आहे, त्यामुळे थोडासा अंधार, तरीही मी सर्व लाईट लावले आहे, रिंग लाईटही लावली आहे, थोडं कमी जास्त उजेड होऊ शकतो। तर हे बघा, परत एकदा तुम्हाला दाखवते की मी लाडू वळला आहे आणि फोडूनही दाखवला आहे। बघा किती छान पटकन फुटला जातो। अजून आपल्याला त्यात सुकी मेवे घालायचे आहे। तर आता इथे मी काय दाखवणार आहे, लाडू वळला आहे, तो असं थोडासा पडला आहे, तरी असं तुम्हाला वाटायला नको की आपण हे रवाचे लाडू दाखवले यांनी, पण ते तर फुटले जात आहे डब्यात ठेवताना, पण तसंही काही होत नाही। तर अशाच प्रमाणात तुम्ही लाडू बनवा, एकदम परफेक्ट असे बनतात, छान होतात। आणि खूपही मी तूप इथे वापरलेलं नाही। 200 ग्रॅम तूप 1 किलो रव्याला सहज सहज व्यवस्थित ॲडजस्ट होऊन जातं, उलटं त्यामधून थोडंसं उरतं। आता इथे मी काय केलं आहे, बदामाचे असे मस्त पातळ काप केले, ते मिक्स केले, चारोळे केले, चारोळेही टाकले आणि थोडेसे काजूही काप करून टाकले आणि बदामाचे तुकडेही मला परत वरती लावायचे आहे, पिस्त्याचे तुकडे लावायचे आहे। ते बघा, अशा पद्धतीने सहज सहज लाडू वळले जातात, परफेक्ट असे लाडू होतात। तुम्हीही असेच बनवा, छान असा सुगंध अप्रतिम घरात सुटलेला आहे आणि मस्त
केव्हा खाईल असं सर्वांना झालं आहे. असंही लाडू बनवता बनवता आदित्यने तुम्हाला खोटं वाटेल 5 ते 6 लाडू खाल्लेले आहे. तर लाडूच खरंच खूप छान झाले आहे. जेव्हा रवा भाजायला घेतला ना, मी तुम्हाला काय सांगितलं, जेव्हा सुक्काच रवा होता ना, तो भाजला आणि नंतरून तूप टाकलं तेव्हाच सुगंध पसरला होता. तर अशा पद्धतीने मस्त पिस्ता, काजू, बदाम लावून तुम्ही लाडू सजू शकता. काहीच हरकत नाही, छान होतं. तुम्हाला मोठे बदाम लावायचे असेल, मोठे काजू लावायचे असेल तर लावू शकता. तेव्हा जर तुम्ही नवीन असाल चॅनल माझ्या बघणाऱ्या, ही रेसिपी बघणाऱ्या, तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. आठवणीने बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ बघून छान अशी कमेंट करा. आपले लाडू वळायचे झालेले आहे अशा पद्धतीने. बघा, कुठलाही बघा, एकसारखे आकाराचे मस्त दिसत आहे की नाही. तर नक्की बनवा. अगदी सोपी पद्धत आहे, पटकन होणारी आहे आणि मिक्सरमध्ये फिरवण्याचा मला खूप फायदा झालेला आहे. तुम्ही चकलीची रेसिपी बघितली का? अनारसेची बघितली का? खूप सुंदर सुंदर रेसिप्या झालेल्या आहे. अनारसेची मागच्या वर्षीची रेसिपी 3 मिलियनच्या पुढे गेलेली आहे, ती बघा. आणि ह्या वर्षीच्या रेसिपीमध्ये नवीन ट्रिक, चकलीच्या रेसिपीमध्ये नवीन नवीन ट्रिक परफेक्ट बऱ्याच माझ्या मैत्रिणींना आवडलेली आहे. आणि रोज 12 वाजता मी 1 मिनिटाचा व्हिडिओ टाकते इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूबवर. तेही बघत जा. तेव्हा चांगले चांगले काम मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. ही दिवाळी तुम्हाला खूप आनंदाची, भरभराटाची आणि तुमच्या मनासारखी जाओ. आणि हे लाडू नक्की बनवून बघा, कसे झाले तेही कळवा. बाकीच्याही माझ्या इतर दिवाळीच्या रेसिपी बघा. रोज 1 मिनिटाचा व्हिडिओ टाकते, कंटिन्यू टाकते. सर्वजण त्याला प्रतिसाद देतात, तुम्ही द्या. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम, फेसबुक पेज लाईक अँड फॉलो करा. आणि अशा पद्धतीने लाडू बनवून घरातल्यांनाही खुश करा, पाहुण्यांनाही खुश ठेवा. सर्वांचं छान छान मिठाई देऊन स्वागत करा, खाऊ घाला. तेव्हा बाय. मी पुन्हा येईल नवनवीन रेसिपी घेऊन.